विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. काल अतिशय दुःखद बातमी आपण ऐकली की आपल्या भारताच्या आर्मीमधील म्हणूया आपण एक कर्नल आणि 2 जवान शहीद झाले. कुठे लढाई सुरू आहे का? नाही. मग कशामुळे हे शहीद झाले, कुणामुळे झाले हे तुम्हाला तर माहिती आहेच, लक्षात घ्या. ओके, म्हणजे आपले शेजारी हा जो देश आहे चायना म्हणूया आपण, माझं तर कन्क्लुजन असं आहे बरं का, लक्षात घ्या, सगळ्या जगात सगळ्यात खराब कुठला देश असेल तर चायना. सिरियसली लक्षात घ्या, अतिशय खराब म्हणूया आपण. त्यांनी काय केलंय लक्षात घ्या. हे आता मी कुणाबद्दल कुठल्या पार्टीबद्दल बोलत नाहीये, लक्षात घ्या. पण चायनामध्ये जे काही सत्ताधारी पक्ष आहे त्यांना त्या लोकांचं काय देणं घेणं नाहीये. ओके, म्हणजे अगदी चायनातल्या लोकांवर पण त्यांनी अत्याचार केलेलेच आहेत, लक्षात घ्या. आणि त्यांचे जे आकडे त्यांनी दाखवलेत की 80,000 पेशंट एवढे, हे सगळे चुकीचे तर आहेतच म्हणूया आपण. पण तिथं परिस्थिती वेगळी होत चाललेली आहे. देशातील लोकांमध्ये असंतोष निर्माण होतोय चायनामध्ये. म्हणून चायनानं काय केले, सगळीकडे म्हणूया आपण, ओके, सगळीकडे अशा कुरगुडी करायला सुरुवात केली. अरे पण किती वाईट वाटतंय सांगा ना. कोणत्या गोष्टीचं वाईट वाटतंय तुम्हाला सांगू का मला? आपल्या घरातल्या 80% वस्तू, 80% वस्तू या चायनीज आहेत. वस्तू ते अगदी मच्छर मारण्याची बॅट सुद्धा चायनीज आहे बाळांनो. एवढं आपण चायनावर डिपेंड आहे. आणि एक तुम्हाला सांगू का, आता माझ्या मित्राने एक मोठी गाडी घेतली, लक्षात घ्या, 5 सीटरच आहे, तुम्हाला माहित असेल, चायनीज कंपनीची गाडी आहे. ओके, त्याला मी विचारलं, ही तर चायनीज गाडी, ह्याच्यापेक्षा टाटा हॅरियर का नाही घेतली तू? ओके, त्याचं काय म्हणणं होतं की मग टाटा हॅरियर पेक्षा ही स्वस्त आहे, त्याच्यापेक्षा जास्त फीचर्स आहेत. अरे पण त्यानं हा नाही विचार केला की लाखो रुपयाची त्यानं ती गाडी घेतली. ओके, लाखो रुपयाची घेतली गाडी, पैसे कोण गेले, कुठं गेले? चायनाकडे गेले. आपण अरे मोबाईल वापरतो, तुम्हाला सांगू का, प्रत्येकाच्या घरात ते रिअलमी, रेडमी, विवो आणि ओप्पो हेच फोन आहेत. ठीक आहे, आता परिस्थिती बदलत चालली, आपल्याला बदलायचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे काय सांगू का, ओके, ह्या ज्या घटना आहेत त्यातून आपण एक हे मिळालं पाहिजे आपल्याला, काय धडा मिळाला पाहिजे की आपण घेतोय चायनाच्या वस्तू, हे टाळता येऊ शकतं. सगळ्यांनी ना सोनम वांगचुक याचा व्हिडिओ बघितलेला आहे. ओके, त्यांनी सांगितलंय आपल्याला. एवढं सांगून देखील ना मी बघतोय काही जणांच्या स्टेटसला टिकटॉकचे व्हिडिओ असतात. सिरियसली एवढं, म्हणजे एवढं होऊन देखील तुम्ही टिकटॉक सारखं ॲप ठेवलंय. वाईट वाटतंय ना. दुसरी महत्वाची गोष्ट सांगू का, लक्षात घ्या, की सोनम वांगचुक यांनी सांगितलं की वस्तू फेकून द्यायची नाहीत आपल्या, लक्षात घ्या. ओके, पण आपल्याला त्याला पर्याय एका वर्षात शोधलाच पाहिजे. तुम्ही एक लक्षात घ्या की चायनासारखा देश जो आहे ना म्हणूया आपण, केवळ भारत एक आहे असा देश की ठीक आहे आपण चायनाकडून कर्ज घेतलेलं नाहीये. तुम्ही जर व्हिडिओज बघितले, मी तुम्हाला 2 चॅनलची नावं सांगितले की नास डेली ऑफिशियल आणि अभियानी न्यू, दोघांचा पण सेम कंटेंट आहे या व्हिडिओबद्दल. कुठलं सांगू का, चायनानं पाकिस्तान, म्यानमार, बांगलादेश, श्रीलंका, म्हणजे आपल्या भारताच्या सगळ्या बाजूने म्हणूया आपण ना, त्यांचे ना काय म्हणूया आपण, ठीक आहे, सैनिक ठिकाणं उभारलेत म्हणूया आपण. तर मी तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या, आता मी साताऱ्यातला आहे, तुम्हाला सांगू का, साताऱ्यातला जो जवान आर्मीमध्ये भरती होतो ना, तो मनापासून प्रयत्न करतो. या उलट चायनामधली परिस्थिती वेगळी आहे. तिथं मारून मुटकून ठीक आहे म्हणून आपण आर्मीत भरती केलं जातं, ते लढण्यात एवढे समर्थ नाही आहेत. आपल्या भारतात उलट काय सांगू का, की आजोबा आर्मीमध्ये, वडील आर्मीमध्ये, मुलगा पण आर्मीमध्ये, अशी परंपरा आहे. म्हणजे आपल्या देशात अनेक शूरवीर आहेत म्हणूया आपण, ठीक आहे, म्हणजे आपली आर्मी पण परफेक्ट आहे म्हणूया आपण. ओके, म्हणजे जरी युद्ध झालं तरी चायनाला घाबरायची काहीच गरज नाही, अशी खरी रिअल परिस्थिती आहे बोलूया. ओके, चायना कितीही श्रीमंत असला तरी त्यांना लढण्याचं काहीही म्हणूया आपण हे नाही आहे, नॉलेज नाही म्हणूया आपण. म्हणजे आपली आर्मी जेवढी स्ट्रॉंग आहे ना, चायनाची संख्या किती का असे ना, ते आपल्या पुढे टिकू शकत नाही आहेत, असा मला आत्मविश्वास आहेच, लक्षात घ्या. पण युद्धानं कुणाचं भलं होत नाही आपल्याला माहिती आहे, बरोबर आहे. मग आपण काय करू शकतो, न लढता पण चायनाला धडा शिकू शकतो. म्हणजे लक्षात घ्या, समजून घेण्याचा प्रयत्न करा. आपल्या परीनं आपण या गोष्टीला सुरुवात केलीच पाहिजे. असं चेष्टेवारी लाईटली असं घेऊन चालणार नाहीच आहे, लक्षात घ्या. आज 3 शहीद झालेत, उद्या युद्ध सुरू झाल्यानंतर त्याची संख्या वाढू शकते, लक्षात घ्या. मुद्दा काय माहितीये का, मला सांगायचं आहे काय माहितीये का, की आपण आपल्या परीनं चायनाशी युद्ध सुरू केलं पाहिजे. ठीक आहे, बुलेट थ्रू नाही, वॉलेट थ्रू, जसं सोनम त्यांनी सांगितलं त्याप्रमाणे म्हणूया आपण. ओके, मग बघा, मला या विषयावर बोलणं फार गरजेचं वाटलं म्हणून मी बोललोय. ओके, तसं बघा आणखीन, आता एक तर हे जे 2020 वर्ष आहे ना, 2020 साल म्हणूया आपण, हे अडचणीचंच वर्ष ठरत आलं, लक्षात घ्या. ओके,
म्हणजे एक जाते संकट तोपर्यंत दुसरं येत आहे. पण आपण लास्ट टाइम बोलणं झालंच आपलं, या संकटातूनच आपण पुढे जाणार आहे आणि हे वर्ष आपल्याला एक चांगलाच काय म्हणूया आपण धडा देणार आहे आयुष्याचा म्हणूया आपण. ह्यातून सगळ्यातून आपण बाहेर पडतोय. ओके, करोनाच्या बरोबर जगायला शिकलोय आपण म्हणूया आपण. ठीक आहे, आता पहिल्यासारखी भीती वाटत नाहीये. काळजी घ्यायची कालच सांगितलं, लक्षात घ्या. पण भीती तर वाटत नाही आता, पहिला खूप भीती होती. दुसरी गोष्ट की तुम्हाला सांगू का, लास्ट टाइम मी तुम्हाला सांगितलं की बरीचशी आपल्या देशात सुद्धा खराब लोक आहेत की ते कुठल्याही कंडिशनमध्ये पैसाच त्यांच्या समोर असतो. लक्षात घ्या, पैसाच कमवायचं ध्यान असतं म्हणून आपण. एक सांगू का, आता जस्ट सांगायचं म्हणलं तर मी मीडियाबद्दलच बोलतोय. लक्षात घ्या की इथं उगाचच मोठे आकडे सांगितले जातात. बघा आता मी जे आकडा सांगतोय ते लक्ष द्या. काल जी मी न्यूज ऐकली ना, तर मुंबईत एका दिवसातच माझ्या मते 4 ते 5 हजार पेशंट बरे झाले. ओके, 1-2 हजार सापडले, 4 ते 1000 बरे झाले. आता तुमच्यापैकी बरेच जण म्हणतील, आर्ग्यू करतील की खरे आकडे नाही आहे, ते ऍक्च्युली पेशंट जास्त आहेत. ओके, मला मान्य आहे, पण निदान बरे झालेत, तिथून हॉस्पिटलून डिस्चार्ज दिलाय, या पेशंटची लिस्ट तर आहे आपल्याकडं. मग मला सांगा, ऑलमोस्ट मोर दॅन 50% आता बरे होत आहेत पेशंट. बरं, आता घरीच ट्रीटमेंट पण करतात बरेच जण. ओके, म्हणजे हा जो आजार आहे ना, एक लक्षात घ्या, हे लॉकडाऊन करणं गरजेचं होतं बरं का, पण लॉकडाऊनमुळे थोडीशी इकॉनॉमी डिस्टर्ब झाली. लक्षात घ्या. ओके, सिरियसली बरं का. पण आता परत सगळे व्यवहार सुरू झालेत. लोक काळजी, लॉकडाऊनचा एक फायदा काय झाला, लोक काळजी घेत आहेत. त्यांना भीती आहेच थोडीफार तरी बरं का, की जर पुन्हा पेशंट वाढले तर परत लॉकडाऊन होईल. तेव्हा बघितले मी, मास्क तरी निदान वापरायला लागलोय आपण. पहिला मास्क वापरत होतो का नाही. जपान सारख्या देशात कंपल्सरी लोक मास्क वापरायचे. म्हणजे तिथे एखादी दुर्घटना अगोदर घडली होती तेव्हापासून, म्हणजे 2-3 वर्षापूर्वी, तेव्हापासून तिथले लोक मास्क वापरतात. आता इंडियातले लोक सुद्धा मास्क वापरतात. आपण सुद्धा घरातून बाहेर आले की हातपाय बाहेरून घरात आलं की हातपाय धुतोय. 4-5 वेळा आपण ते हँडवॉश बाहेर, आता प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक शॉपच्या ठिकाणी हँड सॅनिटायझर ठेवलेले असतात. लक्षात घ्या, चांगली गोष्ट आहे ना. मग या कोरोनामुळे बाकीचे आजार दूर जाणार, मी तुम्हाला अगोदर पण बोललोय. ओके, मग आता लक्षात काय ठेवायचं की आपल्याला चायनीज वस्तू नको आहेत बाळांनो, आणि शक्य तिथं आपण प्रबोधन केलं पाहिजे. आता माझी ही जी, आता बघा मी जे बोलतोय, माझ्या मते नाही म्हटलं तरी 5 ते 7 हजार लोक हे रोज ऐकतायत माझी स्ट्रॅटेजी म्हणूया आपण, आणि त्यामुळे मला हे गरजेचं वाटलं. आपण चायनीज वस्तूवर बहिष्कार टाकायचाच आहे. मग अशी म्हणलं ना मी, मच्छर मारण्याची बॅट, त्यात इंडियन कंपनीज आहेत बाळांनो. ते ओरिओ नावाची कंपनी आहे का, ओरेवा बरं का, ओरिओ बहुतेक बिस्किट असतं, ओरेवा. ओके, त्याचे कॅल्क्युलेटर्स वगैरे आहेत. अजंटा नावाचं ते त्याचं घड्याळ पण आहे. एक इश्यू सांगू का, आम्ही घेतली बॅट, ती इंडियन बॅट घेतली. लक्षात घ्या, हेवी आहे, किंमत जास्त आहे. मग ठीक आहे, मग त्यानं आम्हाला चायनीज पण दाखवली त्या माणसानं, हे बघा ही स्वस्त आहे, चायनीज आहे. खरं नको, थोडीशी महाग असू दे, पण इंडियनच घ्यायच्या. लक्षात घ्या. मग त्यासाठी आपण जपान सारख्या देशाचा आदर्श घेतलाच पाहिजे बाळांनो. अमेरिकेनं जपानवर अणुबॉम्ब टाकले. ओके, आणि तेव्हापासून हे व्हॉट्सअप फेसबुकवर तुम्ही ऐकलंय मला माहिती आहे की तेव्हापासून जपानमध्ये अमेरिकेनं तयार केलेली एक छोटी सुद्धा वस्तू खपत नाही. एक साधी सुई देखील अमेरिकेची असेल तर जॅपनीज लोक ती घेत नाहीत. का घ्यायचे सांगा बघू. जो देश तुमच्यावर अणुबॉम्ब टाकतोय त्याच्या वस्तू घ्यायच्या नाही आहे. एवढी देशभक्ती आपल्यात निर्माण व्हायलाच पाहिजे. लक्षात घ्या. विचारायचंय कुठल्या देशात तयार झालंय हे. चायनीज आहे, नको आम्हाला म्हणूया आपण, म्हणलंच पाहिजे. लक्षात घ्या. दुसरं महत्वाचं आणखीन, ह्या चायनीज लोकांचंच घ्या ना. आता तुम्ही बघताय युट्यूब आहे का चायनामध्ये, नाही. फेसबुक आहे का, नाही आहे. गुगल आहे का, काहीच नाही आहे. ओके, विवेक बिंद्रा यांचा व्हिडिओ बघितला मी. लक्षात घ्या, चायनावरती. लक्षात घ्या, चायनाच्या पॉलिसीजवरती. चायनामध्ये लोक एवढे देशभक्त आहेत त्यांच्या. लक्षात घ्या, सिरियसली बरं का, की ती दुसऱ्या वस्तू वापरत नाहीत. देशभक्त आहे का त्यांच्यावर लादलं गेलं हे आपल्याला माहित नाही बरं का. लक्षात घ्या, म्हणलं तर जात आहे म्हणून आपण, आणि माझ्या मते ते लादले. देशभक्त वगैरे काही चायनीज लोक असतील मला पण वाटत नाही. लक्षात घ्या. मेन पॉईंट काय, मग ते जर बाहेरचं काय वापरत नाही तर आपण त्यांच्या वस्तू कशाला वापरायच्या. लक्षात घ्या. आणि स्वातंत्र्यापूर्वी पण लक्षात घ्या, स्वदेशी मोहीम आपण राबवली होती, आणि मला आता खरं वाटायला लागलंय की इंग्रजांसारखीच नीती वापरतो चायना पण. ओके, लोकांना देशांना अक्षरशः गुलाम केलं जातंय. फक्त बघाशी बोललो, नशीब आपण इंडियनना चायनाकडून कुठलं कर्ज घेतलेलं नाही आहे. लक्षात घ्या. मग आता बघा, आजचं व्हिडिओची स्ट्रॅटेजी मी देणारच आहे तुम्हाला. लक्षात घ्या. पण त्यापूर्वी हे महत्वाचं आपलं बोलून झालंय. ओके, आता आजच्या व्हिडिओची स्ट्रॅटेजी म्हणजे तुम्हाला सांगतो की सीईटी 4 जुलैला होणार की नाही होणार असे सगळेजण मला विचारतायत अजून फोन करून. किंवा काल तर एका मुलाचा मेसेज असा आला होता, तो काय म्हटला बघा, सर तुम्ही
फिजिक्स ज्ञान मुकेश नायक सर, मंधन सर, हे सगळ्यांनी एकमेकावर डिस्कशन करा आणि तुमच्या सगळ्यांचे ट्विटर अकाउंट्स असू देत आणि एकाच वेळेस आपण ट्रेंड तयार करूया. हॅशटॅग ट्रेंड काय असतो, ॲक्च्युअली मी ट्विटर वापरत नाही आहे बरं का. माझं म्हणणं काय बघा, एक्झाम पोस्टपोन होणार आहे बाळांनो, सिरियसली होणार आहे. बरं मी तुम्हाला जर म्हणलं तर एक्झाम होणारच नाही म्हणलं तर कसं वाटेल रे, धक्का बसेल ना. नाही बघा, लक्षात घ्या एक्झाम तर होणारच आहे, पण मी काय म्हणतोय लक्षात घ्या की माझं तुम्हाला सजेशन काय आहे की त्या गोष्टीकडे बघू नका रे. किती वेळा तरी सांगून झालं आता शक्यतो मी फोन कुठलाच उचलत नाही, सिरियसली. माझे रिलेटिव्ह मित्र कुणाचेच फोन मी रिसिव्हच करत नाही आहे. माझा मुलगा किंवा घरातलं कोणतरी उचलतं, मी माझ्या कामात व्यस्त आहे. ओके, व्हिडिओज तयार करायचे आहेत, ठीक आहे, ॲडमिशनचे कॉल येत आहेत, क्वचित एखादे पालक भेटायला येत आहेत, टेस्ट झाली ते तपासायचं आहे, म्हणजे मी माझ्या कामात आहे, तुम्ही पण तुमच्या कामात राहा. तुमचं काम काय, एकतर अभ्यास प्लस घरातल्यांना मदत. लक्षात घ्या. ओके, मानसिक आधार सगळ्यांनी एकमेकाला दिलाच पाहिजे या काळात. तुम्ही अशा काळात कुठला हट्ट करायचाच नाही आहे, लक्षात घ्या, घरातल्या जवळ हे पाहिजे ते पाहिजे म्हणून. ओके, आणि मला सांगायचं काय बघा, आता काही घरात ना दोन म्हणजे बहीण भाऊ असतील किंवा काही जणांकडे ठीक आहे 3 मुलं असतील एका घरात म्हणूया आपण, ठीक आहे. आता 3 मुलं असतील आणि एकच स्मार्टफोन असेल तर ॲक्च्युली तिघांचे लेक्चर्स येणार आहेत त्याच्यावरती. अशा वेळेस बाळांनो काही योग्य तो मार्ग त्यातून काढा. उगाच दुसरा फोन घ्यायचा पण हट्ट करू नका. आता परिस्थिती असेल चला घेऊ शकताय तर मग चायनीज घेऊ नका. ओके, आता इंडियन ब्रँड कोणते आहेत मला माहीत नाही, तुम्हाला तर माहिती आहेत, नाही तर सॅमसंग सारखा ब्रँड घेतला तरी चालेल. मेड इन चायना नसावा कुठलीच गोष्ट. बरं, आता स्ट्रॅटेजीमध्ये पहिली गोष्ट काय सांगितली की एक्झामचं टेन्शन घेऊ नका, जेव्हा होईल तेव्हा होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे क्विक रिव्हिजन स्टार्ट करा तुम्ही. क्विक रिव्हिजन. आता एक लक्षात घ्या, मी तुम्हाला सांगतो काय बघा, जस्ट बघा की जगदीश वाघ, ठीक आहे, असं चॅनलचं नाव आहे, लक्षात घ्या, जगदीश वाघ, WAGH. मी स्वतःहून त्यांचे लेक्चर्स बघितले, केमिस्ट्रीचे लेक्चर्स छान आहेत. ओके, आता तुम्ही म्हणाल मी नुसतंच प्रमोट करतोय, अरे पण त्यांचे सबस्क्रायबर ओनली 400 आहेत, मी काल बघितलंय. इतकं बेस्ट चॅनल असताना एवढे कमी सबस्क्रायबर, मला ही गोष्ट पटत नाही. लक्षात घ्या. मग याचा अर्थ काय की एक लक्षात घ्या ना, हे मी शिकलोय काय ते तुम्हाला सांगतो. यूट्यूब चॅनल, आता बऱ्याच जणांचे तुमचे पण यूट्यूब चॅनल आहेत मुलांचे. यूट्यूब चॅनलला सक्सेस पाहिजे असेल तर बऱ्याचशा गोष्टी असतात, लक्षात घ्या. म्हणजे चॅनल प्रमोट करण्यासाठी ठीक आहे स्वतःहून आपण करू शकतो. कसं, ते बऱ्याचशा गोष्टी आहेत, तुम्ही यूट्यूबवर त्याचे सर्च करा. तुम्हाला ना ते योगेंद्र नावाचं एक चॅनल आहे, त्यांनी भरपूर डिटेल इन्फॉर्मेशन दिलेलं आहे की यूट्यूब चॅनल कसं ग्रो केलं पाहिजे. ओके, त्या गोष्टी सांगत आता मला बसायचं नाही आहे, पण मी काय सांगितलं, जगदीश वाघ किंवा नुसतं वाघ तरी असं सर्च करा, केमिस्ट्रीचं चॅनल आहे, बेस्ट आहे, बघा तुम्ही. ओके, आता मुद्दा काय बघा, डिस्क्रिप्शनमध्ये क्वेश्चन मी देत नाहीये. आज सगळ्याच टेस्ट ओपन झालेल्या आहेत. तुम्हाला डिस्क्रिप्शन ठीक आहे त्याची लिंक देतो मी. काही बघा टेस्ट सबमिट होत नाही आहे किंवा बरेचसे इश्यू आहेत, मग मी डिस्क्रिप्शनमध्ये ज्यांनी टेस्ट अरेंज केले त्यांचा नंबर पण तुम्हाला देतो. ओके, तर आणि किंवा त्यांचा व्हॉट्सअप ग्रुप किंवा टेलिग्राम ग्रुप असेल त्याला तुम्ही जॉईन नक्की व्हा. लक्षात घ्या. ठीक आहे, म्हणजे आजचा ॲक्च्युली मी एज्युकेशन म्हणजे अभ्यासाची काय स्ट्रॅटेजी किंवा होमवर्क तुम्हाला दिलेला नाही आहे. आपल्याला आज भरमसाठ टेस्ट द्यायच्या, सगळ्या टेस्ट ओपन झाल्या असतील. आणि महत्त्वाचं म्हणजे आजपासून आपल्याला चायनीज वस्तू पूर्ण आयुष्यभरासाठी आपल्याला बॉयकॉट करायच्या. ओके, मग चला तयारी, म्हणजे थोडक्यात म्हणूया आपण दिवसभराचा अभ्यास करूया. आजचे ऑलरेडी 2 लेक्चर्स मी तयार केले, ते लवकरच मी अपलोड करेन, तेही बघा. आणि सह्याद्री ट्युटोरियल, सह्याद्री मॅथमॅटिक प्लस, सह्याद्री इंग्लिश ट्युटर, पुन्हा अर्थसिद्धी, बायोलॉजी गायडन्स आणि बायोलॉजी मॅग्निफाईड, हे तर आमचे इथले चॅनल आहेत. प्लस मी तुम्हाला जगदीश वाघ, मग आता निशांत पटवर्धन, फिजिक्स ज्ञान मुकेश नायक, शिंदेज केमिस्ट्री, मंधन अकॅडमी, मग 10 ते 15 आपले चॅनल आहेत. लक्षात घ्या. प्रत्येक चॅनलवर 1-2 व्हिडिओ अपलोड होतोय, बरोबर आहे. मग तसं बघितलं तर हे कठीण जातंय तुम्हाला, एवढे व्हिडिओज कधी बघायचे. एका युजरनं तर मला एवढंही सांगितलं, म्हटलं की सर डाटाच पुरत नाही. ओके, तर माझं म्हणणं काय बघा की आता भरपूर तुमचा अभ्यास झालेला आहे, रिव्हिजन पण झालेलं आहे. मग अशा वेळेस लक्षात घ्या, जे तुमच्या डिफिकल्टी आहेत तेवढंच तुम्ही चॅनल बघितलं, म्हणजे तेवढंच तुमचे क्लिअर केलं तरी चालू शकतंय. मॉक टेस्ट भरपूर देतोयच आपण, पण 21 जून मी रोज सांगणार आहे, 21 जूनला आपण फुल लेंथ मॉक टेस्ट घ्यायचं आहे. सगळ्यांनी पार्टिसिपेट त्यावेळेस कराच. आणि मी 18, 19, 20 पासूनच तुम्हाला थोडंसं काय करेन त्याच्याबद्दल एक्स्ट्रा माहिती नक्की देईन. ठीक आहे, मग बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.